आपलं स्वागत आहे। आजपासून नवरात्र सुरू होत आहे, तर आज आपण नवरात्र स्पेशल एक रेसिपी बघणार आहोत, राजगिरा ड्रायफ्रूट लाडू। त्यासाठी मी इथे 1 वाटी राजगिराचं पीठ घेतले, थोड्याशा मनुका आहेत, हे 4 चमचे तूप आहे, खजूर आहे, हे पिठी साखर आहे, बदाम आहे, खोबऱ्याचे तुकडे, काजू, शेंगदाणे, इथे अंजीर घेतले 4, इथे अक्रोड आहे, पिस्ते आहे आणि खारीक आहे, खारीकची पावडर आहे ती घेतलेली आहे। आता आपण पहिले हे राजगिऱ्याचं पीठ तुपामध्ये परतून घेऊया। इथे मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तूप घालूया। हे साजूक तूप आहे, तुम्ही दुसरं कुठलंही तूप वापरू शकता, पण शक्यतो साजूक तुपाने चव छान येते। आपण आता हे थोडं थोडं करून राजगिऱ्याचं पीठ भाजून घेऊया। पीठ लगेच भाजलं जातं, त्यामुळे थोडंसं फटाफट भाजावं लागतं। हे पीठ भाजलंय, आता आपण हे काढून घेऊया। थोडं उरलेलं ते भाजून घेऊया। मी तूप कमीच घेतलंय, लागलं तर आपल्याला घेता येईल परत। इथे आपलं हे पीठ भाजून झालंय, काढून घेऊया। थोडं बाजूला ठेवू। आता आपण हे सगळे ड्रायफ्रूट थोड्याशा तुपामध्ये तळून घेणार आहोत। मी खजूर टाकते, मनुका घालूया। हे दोन्ही काढून घेऊ पहिले। खोबऱ्याचे तुकडे, त्याच्यातच काजू घालू। तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रुट्स घाला, असं काही नाही की हे सगळे घालायला पाहिजे। पण 9 दिवस उपवास असेल तर 1 लाडू तुम्ही जर रोज खाल्ला तर कुठलाही थकवा जाणवणार नाही आणि 9 दिवस मस्त पार पडतील। हे खोबरे आणि काजू काढून घेऊया। बदाम घालू, आपण त्याच्यातच पिस्ते घालूया।
इथे मी अंजीरचे छोटे छोटे तुकडे करून घेते. आपण हे बदामाचे तुकडे, बदाम आणि पिस्ते काढून घेऊया. इथे आपण अंजीरचे तुकडे करून टाकले, ते आपण थोडे शेकून घेऊया. ड्रायफ्रुट्स असे पण मिक्सर मधून डायरेक्ट काढून आपण टाकू शकतो, पण त्याला त्याचा एक वास असतो. तुपात तळल्यामुळे थोडासा जरा त्याला सुगंध पण छान येतो आणि चवीला पण छान लागतात ड्रायफ्रुट्स, म्हणून थोडेसे आपण ह्याच्यावर परतून घ्यायचे. त्याचा पण छान सुगंध सुटलाय. आपण आता हे काढून घेऊया. शेंगदाणे भाजलेलेच आहेत हे, त्याला नुसतेच आपण थोडंसं शेकवणार आहोत. शेंगदाणे काढून घेऊ. अगदी थोडंसं तूप टाकते. आपल्याला अक्रोड परतून घ्यायचे. अक्रोड काढून घेऊया. ते खारीक पावडर आहे, ही आपल्याला नुसती शेकून घ्यायची. त्याच्यात तूप टाकायची गरज नाही, कारण हे तूप आहे तेवढं पुरेसं आहे. गॅस बंद करू, हे काढून घेऊया. हे थंड झालं का आपण हे सगळं मिक्सर मधून काढून घेणार आहोत. हे आपलं तर गार झालंय, आपण आता मिक्सर मधून काढून घेऊया हे सगळं. इथे आपण 1 चमचा वेलचीची पूड घालणार आहोत. थोडंसं मी जायफळ हे करून घेते, किसून घेते, अगदी थोडंसं आहे ते. आपण हे ड्रायफ्रूट मिक्सर मधून काढले, आपण हे एकत्र करूया. इथे साखर मी अंदाजे घेतलीये, कारण खजूर पण आहे त्याच्यामध्ये आणि थोडी खारीक पण आहे, म्हणजे जास्त गोड पण करायचे नाहीये. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर टाका. आपल्याला लागलं तर वरून आपण तूप टाकू शकतो, लाडू जर बांधायला कोरडं झालं मिश्रण तर. वळला जातोय, पण आपण थोडंसं तूप घालू याला. आपण याच्यात साखर घालून घेऊ. साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळ पण वापरू शकता, गुळाने पण छान होतात. थोडी घालते, थोडंसं तूप पण घालते याच्यामध्ये. मग आपण सगळं मिक्स करून घेऊया. याच्यात मी 2-3 चमचे तूप घातलं होतं आणि 2-3 चमचे साखर पण घातली, कारण थोडं कमी गोड लागत होतं म्हणून. आता आपण लाडू वळून घेऊया.
तुम्हाला आवडतील तसे लहान मोठे, शक्यतो लहानच बनवा कारण खायलाही बरा पडतो, मुलांनाही द्यायला बरा पडतो। आपण आता असे छोटे छोटे वळवून घेऊ। असेच आपण सगळे लाडू वळून घेऊया। इथे आपले राजगिरा ड्रायफ्रुट्स लाडू तयार झालेले आहेत। आता नवरात्र सुरू झालंय आजपासून, त्यामुळे उपास असतील तर तुम्ही हे नक्की करून बघा, नसेल उपास तरी करून बघा, कारण हे खूपच पौष्टिक पण आहेत आणि एनर्जी पण मिळेल तुम्हाला। त्याच्यामुळे उपासाला हे 9 दिवस आरामात पुरतील। तर तुम्ही ही रेसिपी करा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा। तसंच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। परत आपण भेटू एका नव्या रेसिपी बरोबर। धन्यवाद।